नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. पारकरांचा अर्ज भरताना राजन तेलींची उपस्थिती. आमचे लोक युतीचा प्रस्ताव घेऊन पालकमंत्र्यांकडे गेले होते, राजन तेलींची माहिती. आणि वेंगुर्लेत काँग्रेसचं जोरदार शक्ती प्रदर्शन. आता पाहूया सविस्तर बातम्या. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रभाग 17 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक अभित नाईक यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. आज श्रीदेव स्वयंभूरावनाथ व भालचंद्र बाबांच्या आशीर्वादाने मी 17 नंबरमध्ये राष्ट्रवादीतर्फे भाजप व राष्ट्रवादी असं एकत्र आमचं पॅनल राहणार आहे कणकवलीमध्ये. त्यातर्फे मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि गेली 5 वर्ष मी नगरसेवक म्हणून या शहरात काम केलेलं आहे. तरी त्या अनुषंगाने लोकांच्या आग्रहाखातर आपण हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि लोकांची सेवा, जनतेची सेवा हाच एक ध्यास आमच्या मनात कायम असतो आणि त्याचा अनुभव आमच्या कणकवलीकरांना आलेला आहे. माझी कणकवली हा एकच नारा आणि ती कशी विकासाच्या ह्याच्याकडे जावी ह्याचं ज्वलंत उदाहरण नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेली 5 वर्ष केलेलं आहे. आमचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनातून आम्ही सर्व टीम कार्यरत होतो. त्या पद्धतीनेच लोकांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि येणाऱ्या काळातही आमच्यावरती विश्वास दाखवून आमचे 17चे 17 नगरसेवक निवडून येतील व नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे निवडून येतील, एवढंच आज सांगू इच्छितो. 17 नंबर वॉर्डामध्ये नाईक विरुद्ध नाही अशी लढत होणार आहे. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख उभाटाचे सुशांत नाईक हे तुमचे विरोधक असतील, विरोधी उमेदवार असतील, काय सांगतात? हे बघा, मी कुठल्याही निवडणुकीत राहू दे किंवा राजकारणात राहू दे, तुम्ही बघितलं असाल की विरोधक सुद्धा माझं नाव घेतात. कुठल्याही विरोधकांना आजपर्यंत मी तोडलेलं नाही आहे आणि वैभव नाईक हे तर आमचे जवळचे मित्र आहेत. त्याचबरोबर श्रीधर नाईकांचे चिरंजीव हे आमचे मित्रच आहेत. माझे विरोधक म्हणून आम्ही तिथे निवडणूक लढणार नाही. एक मित्र म्हणून मी लढाई लढणार. जो कोण होईल तो, जो जिता होई सिकंदर, हीच भूमिका ठेवलेली आहे. फक्त एकच माझा ध्यास आहे की लोकांनी एकच बघावं की गेल्या 5 वर्षात जी विकासाची गंगा नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या कणकवली शहरात आलेली आहे, त्याच्या पलीकडे आज ते पालकमंत्री झालेले आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही या कणकवली शहरात येणाऱ्या काळात कणकवलीचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करणार आहोत. बदललेलाच आहे. आज तुम्ही पाहाल तर पोद्दारसारखी इंटरनॅशनल स्कूल गेल्या 25 वर्षात कोणी आणू शकलं नाही. ती इंटरनॅशनल स्कूल आमच्या कणकवली शहरात नितेश राणेंच्या माध्यमातून आली, नाहीतर कोणी आणली नाही. त्याचबरोबर विकास कामं बघा, अनेक उदाहरणं आहेत, ती सांगण्याची गरज नाही, ह्याच्या आधी तुम्हाला सांगितलेली आहेत. ह्याच एकच ध्यास आमचा आहे की लोकांना विश्वासात घेऊन लोकांची सेवा करावी आणि लोकांच्या प्रामाणिक त्यांची प्रार्थना देवाकडे गेली पाहिजे की अभित नाईक निवडून आला पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही निवडून येऊ, हेच मी तुम्हाला सांगतो. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि ठाकरे सेनेचे जिल्हाध्यक्ष, दोन्ही जिल्हाध्यक्ष एकाच मतदारसंघामध्ये, दोघांचं अस्तित्व पणाला लागलंय, काय सांगाल? नाही, अस्तित्व पणाला म्हणजे कामाची पोचपावती ही जनता देणारच आहे. मी काय काम केलं किंवा समोरच्याने काय काम केलं हे लोक ज्ञात आहेत आणि कणकवलीची जनता ही आपली सुज्ञ आहे. ती योग्य पद्धतीने न्याय देईल आणि आमचे ग्रामदेवता स्वयंभूरावनाथ आणि बाबांच्या आशीर्वादाने, भालचंद्र बाबांच्या आशीर्वादाने मी नक्कीच निवडून येईन, हे तुम्हाला आज ठामपणे सांगतो. भाजप आणि राष्ट्रवादीची ते युती दिसते. जिल्ह्यात तुम्ही सर्व जागा ऐका, आता सर्व जागा म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांच्या संपर्कात आहोत, तर कणकवलीची जागा ही पालकमंत्र्यांनी राष्ट्रवादीसाठी सोडलेली आहे. त्याचबरोबर वेंगुर्ला आणि सावंतवाडीमध्ये सुद्धा आमची बैठक झालेली आहे. त्या पद्धतीने तिथेही आम्ही युती करण्याचे संकेत पालकमंत्र्यांनी मला दिलेले आहेत. त्या पद्धतीने आम्ही सूचना तिकडे केलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनेच आम्ही निवडणूक लढणार आहोत. आणि लोकांमध्ये आज महाराष्ट्र राज्यात महायुतीचं सरकार आहे. फडणवीस साहेब असतील, आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, त्यांना वरच्या सत्तेत कुठल्याही प्रकारचा आमच्याकडनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं तळ कोकणातनं त्रास होणार नाही, ह्याची दक्षता मी पूर्णपणे राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे. तुम्हाला एक सांगतो, वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाह असतात, सगळ्या पक्षात असतात.
की आम्ही आघाडी करणार नाही, युती करणार नाही. परंतु मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, तुम्हाला प्रवाहाबरोबर जावं लागेल. त्या प्रवाहाबरोबर नाही गेलात तर तुम्ही आपण मागे राहणार. कारण की आपला पक्ष म्हणजे मोठा पक्ष फडणवीस साहेब भाजप आहे, 2 नंबरला शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि 3 नंबरला हे आमची राष्ट्रवादी, हे मान्यच करावं लागेल. परंतु त्या सगळ्यांना प्रवाहात घेऊन तिन्ही पक्षांच्या लोकांना विश्वासात घेऊन जाण्याचं काम गेली 3 वर्ष मी करतो आहे. त्या पद्धतीनेच आता या निवडणुकीत दुर्दैवाने प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळे मतप्रवाह असतात. त्या पद्धतीने आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही युती करा, योग्य नाही वाटली तिथे मैत्रीपूर्ण लढत करा. त्या पद्धतीचं वातावरण आम्ही खेळीमेळीने राहणार. परंतु निवडणूक झाल्यानंतर सर्व आम्ही एकत्र राहणार हे तुम्हाला आज ठासून सांगतो. शिंदे शिवसेना जिल्ह्यामध्ये आपल्यासोबत नाही आहे, महायुतीमध्ये नाही आहे, काय फरक पडेल? नाही, कसं आहे माहिती आहे, ह्या युतीबाबत मी बोलणं राजनजी उचित ठरणार नाही. कारण का हा युतीचा निर्णय मोठ्या नेत्यांकडे पोचलेला आहे. आता शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील किंवा फडणवीस साहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील, रवींद्र चव्हाण असतील किंवा आमचे तटकरे साहेब असतील, ते शिंदे सेनेबरोबर युती करण्याचा निर्णय ते घेतील. आणि आता कसं आमच्याबरोबर पालकमंत्र्यांनी तटकरे साहेबांच्या सूचनेनुसार बैठक घेतली, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या प्रवाहाबरोबर गेलो. म्हणून का आम्ही शिंदे सेनेसोबत नाही असं नाही, आम्ही महायुतीत राज्यात एकत्रच आहोत. परंतु आपापल्या पद्धतीने मी मगाशीच म्हटलं मतप्रवाह असतात, परंतु राज्यात महायुतीची सत्ता कणखरपणे लोकांची सेवा करणं एवढंच सांगतो. जिल्ह्यात तुमचे किती उमेदवार उभे आहे तुमच्या सहित? आता जिल्ह्यात आमचे, मी कणकवलीत आहे, सावंतवाडी नगर परिषद, मालवण नगर परिषदेमध्ये आज साधारण 5-5 AB फॉर्म मी पाठवलेले आहेत आणि त्या पद्धतीने तिथे आमच्या युती संदर्भात बोलणी चालू आहे. त्या पद्धतीने आमचे उमेदवार उभे राहतील. सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आलाय. या पार्श्वभूमीवरती शिवसेनेतर्फे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कवळीकर यांनी आज मुरलीधर मंदिर, हनुमान मंदिर येथे श्रीफळ वाढून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कवळीकर यांच्यासह प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार अनारुद्दीन लोबो आणि सुरेंद्र बांदेकर यांनी श्रीफळ वाढून प्रचाराचा धडाक्यात प्रारंभ केला. या महत्त्वपूर्ण शुभारंभ कार्यक्रमाला शहर प्रमुख हेमराज उर्फ बाबू कुडतरकर, माजी नगरसेवक संजय पेडणेकर, शिवसेनेचे नगरसेवक उमेदवार तसंच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती महाराजांना मी मानाचा मुजरा करते. तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाही प्रणाम करते. आनंदवीर दिघे साहेब यांनाही प्रणाम करते. आमचे पक्षश्रेष्ठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच आपले सर्वांचे लाडके आमदार दीपकभाई केसरकर यांनाही वंदन करते. आणि आज इथे आपण आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपली शिवसेनेचे मुख्य प्रमुख असून त्यांचा आज स्मृतिदिन आहे आणि त्यांच्याच विचारावर आपली शिवसेना चालत आहे आणि आज त्यांच्या स्मृतिदिनासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. मला सांगायला आनंद होतो की आपली जी काय नगरपालिकेचा आता पॅनल आहे ते पॅनल आपण उभं केलेलं आहे, त्याचा प्रचाराचाही आज शुभारंभ झालेला आहे. माझे सगळे उमेदवार व मी नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. तर आपला मुहूर्त झालेला असल्याने मी सगळ्यांना आवाहन करते की सगळ्या माझ्या उमेदवारांनी जास्तीत जास्त आपल्या वॉर्डमध्ये फिरून जास्तीचा प्रचार करावा आणि हीच खरी आपल्याला ज्यावेळी भगवा फडकेल आपल्या नगरपालिकेवर तेव्हाच खरं आपल्या सगळ्यांच्या तर्फे बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आपण जे स्मरण करतो आणि त्यांचे विचार मागतो ह्याचं खरंच प्रमुख चिन्ह होईल आणि असं सर्वांनी काम करावं असंच मी माझ्या सगळ्यांना आव्हान करते उमेदवारांना आणि सगळ्यांना शुभेच्छा देते. दहशत, भय आणि भ्रष्टाचाराला जनता कंटाळली असून आता बदल करायचा आहे असं सांगत संदेश पारकरांनी सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधला आहे. सिंधुदुर्ग
सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही अशा प्रकारे महाविकास कणकवली शहर विकास आघाडी होते आणि त्याचबरोबर सत्ताधारी असलेले शिवसेना पक्ष पण तुम्हाला या शहर विकास आघाडीत मदतीला आलाय. काल आमदार निलेश राणे यांनी सुद्धा त्या संदर्भात वक्तव्य केलं आहे. तर त्या एकूणच जर पाहिलं असेल तर भाजप विरोधी किंवा पालकमंत्र्यांना घेरण्यासाठी ही आघाडी असल्याची एक चर्चा आहे. तर नेमकी काय भूमिका असणार? नाही, हा एक कणकवली पॅटर्न आहे जो महाराष्ट्रावर जाईल आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा भय आणि भ्रष्टाचाराचा जो कारभार आहे या कारभाराच्या विरोधात अशा पद्धतीनं लढलं जाईल. आणि म्हणून आम्ही ही जी निवडणूक आहे ही नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढतोय. गेल्या 8 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कारभार झाला या कारभाराला जनता या शहरातली कंटाळलेली आहे. जो विकास अपेक्षित होता तो विकास झालेला नाही आणि या शहरामध्ये फक्त दहशत, भय आणि भ्रष्टाचार ह्याच गोष्टी झालेल्या आहेत. आणि म्हणून हा सगळा बदल करायचा आहे, परिवर्तन करायचं आहे आणि म्हणून याला जनता त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी अखेर माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी शहर विकास आघाडीतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला. पारकर यांच्या समवेत शहर विकास आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केला. दरम्यान आज उमेदवारी अर्ज दाखल करताना झालेली गर्दी लक्षात घेता कणकवलीवासियांनी वादळ अनुभवलं. त्यामुळे गतवेळेच्या सत्ताधाऱ्यांचा पराभव निश्चित आहे. तर शहर विकास आघाडी हा कणकवली पॅटर्न महाराष्ट्रभर पोहोचेल असेही पारकर यांनी सांगितलं आहे. खरं तर आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना ज्या पद्धतीनं या शहरवासियांचं एक वादळ या तहसीलदार कचेरीवर त्या ठिकाणी धडकलं आणि त्यामुळे जे सत्ताधारी आहेत या सत्ताधाऱ्यांचा पराभव जो आहे हा त्या ठिकाणी निश्चित आहे. खरं तर आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे. पहिलं त्या सगळ्यांना अभिवादन मी त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर हे कणकवली शहर एक महत्त्वाचं शहर आहे. याला एक राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक असा त्या ठिकाणी वारसा लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, त्याचबरोबर परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी, स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे, आप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे. खरं तर या शहराला पुन्हा एक त्या ठिकाणी लौकिक मिळावा, एक स्वच्छ कणकवली, एक सुंदर कणकवली, एक शांत कणकवली, एक कणकवलीचा सर्वांगीण विकास व्हावा असा एक प्रामाणिक प्रयत्न या नगरपंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचेच आणि कार्यकर्त्यांचं आणि या शहरवासियांचं आणि सगळ्या पक्षांचं मी त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो की ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हा पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. नक्कीच 2 तारीखला भरघोस त्या ठिकाणी मतदान होईल आणि 3 तारीखला शहर विकास आघाडीचा सगळ्याचे सगळे 17च्या 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं या ठिकाणी विजयी होतील. या ठिकाणी कुठलाही पक्ष राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून आम्ही सगळे एक शहर विकास आघाडी म्हणून एक सक्षम पर्याय हा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे. आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जनतेचा त्या ठिकाणी कौल आहे. हा कौल आपल्याला त्या ठिकाणी 3 तारीखला त्या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही सगळी आघाडी करत असताना त्या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचं काम सगळ्याच त्या ठिकाणी नेत्यांनी केलं आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण सगळी शहर विकास आघाडी या ठिकाणी शक्य झालेली आहे. खरं तर याबाबतचे चर्चा, निर्णय त्या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणूनच ही शहर विकास आघाडी त्या ठिकाणी हा निर्णय झालेला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या अनेक आघाड्या सातत्यानं सगळ्या निवडणुकांना होत असतात. त्यामुळे हे काही नवीन नाही. कुठंतरी सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी विरोधी पक्षाच्या मतांची विभागणी त्या ठिकाणी होता कामा नये. सगळे त्या ठिकाणी एकसंघपणे या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि म्हणून हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. खरं तर मी मगाशीच म्हणालो की कणकवली शहर एक महत्त्वाचं केंद्र आहे. नुसतंच शहरवासी जवळजवळ 13-14 हजार लोकसंख्येचं हे शहर आहे, पण त्याचबरोबर एक तालुक्याचं आणि या जिल्ह्याचं महत्त्वाचं केंद्र असल्यामुळे जवळजवळ लाखो लोक या शहरावर त्या ठिकाणी सातत्यानं आपलं जे काम असतं, शैक्षणिक असेल, तहसीलदार कार्यालय असेल, सगळ्या स्तरावरचं हे त्या ठिकाणी या शहरातनं होत असतं. आणि म्हणून या सगळ्यात जनतेला कसा त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून न्याय देता येईल, विकासाचं व्हिजन घेऊनच त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. येणाऱ्या 5 वर्षामध्ये मूलभूत सुविधांबरोबर एखादं व्हिजन घेऊन त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. आणि नक्कीच जी 5 वर्षाची संधी आहे त्या संधीमध्ये लोकांना त्या ठिकाणी योग्य लोकांना आम्ही निवडून दिलं अशा प्रकारचा निर्णय आपण केला. या एक आनंद त्या 5 वर्षामध्ये लोकांना त्या ठिकाणी मिळेल. अनेक इच्छुक उमेदवार होते, त्याच्यातनं त्या ठिकाणी प्रत्येक नेत्यांना विश्वासात घेऊन 17 उमेदवार त्या ठिकाणी ठरवलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तर त्या ठिकाणी सगळ्याच पक्षांनी एकमत करून त्या ठिकाणी ठरवलेला आहे. आणि त्यामुळे
17च्या 17 नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील आणि नगराध्यक्षपदी मोठ्या मताधिक्याने जनतेच्या आशीर्वादावर, प्रेमावर, विश्वासावर त्या ठिकाणी मी निवडून येईल. आम्ही तशा पद्धतीनं मागणी निवडणूक आयोगाकडे किंवा निवडणूक विभागाकडे त्या ठिकाणी केलेली आहे. जो निर्णय त्या ठिकाणी देतील, कुठलंही चिन्ह आणि कुठलंही, त्या ठिकाणी आम्ही नक्की ते घेऊन लढू. आणि परत एकदा मी आपल्याला सांगतो, जनतेचा जो विश्वास आहे, या विश्वासावर त्या ठिकाणी हे सगळं पॅनल, कुठलंही चिन्ह कुठलं त्या ठिकाणी नाही, संदेश पारकर आणि त्याच्या प्रभागातले उमेदवार हे सगळ्यांचं त्या ठिकाणी महत्त्व आहे. आणि मग त्या पद्धतीनं त्या ठिकाणी निवडणूक जिंकली जाईल. नाही, हा एक कणकवली पॅटर्न आहे जो महाराष्ट्रावर जाईल. आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा भय आणि भ्रष्टाचाराचा जो कारभार आहे, या कारभाराच्या विरोधात अशा पद्धतीनं लढलं जाईल. आणि म्हणून आम्ही ही जी निवडणूक आहे, ही नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढतोय. गेल्या 8 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कारभार झाला, या कारभाराला जनता या शहरातली कंटाळलेली आहे. जो विकास अपेक्षित होता तो विकास झालेला नाही. आणि या शहरामध्ये फक्त दहशत, भय आणि भ्रष्टाचार ह्याच गोष्टी झालेल्या आहेत. आणि म्हणून हा सगळा बदल करायचा आहे, परिवर्तन करायचं आहे. आणि म्हणून याला जनता त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे. कोणता विकास, नेमका कोणाचा विकास, हाच प्रश्न कणकवलीकर विचारतायत. या सत्ताधाऱ्यांचा प्रश्न जो कणकवलीकर विचारतायत, कोणाचा नेमका विकास झाला, कोणता विकास झाला. मतदार तर स्वतः दुर्बीण घेऊन शोधायला निघालेले आहेत. 400 कोटी रुपये दरवर्षी, 50 कोटी रुपये येतात निधी नगरपालिकेसाठी. गेल्या 8 वर्षामध्ये 400 कोटी रुपये निधी आला. 400 कोटी रुपये गेले कुठे, हा शोधण्याचा प्रयत्न कणकवलीकर जनता त्या ठिकाणी करते. आणि याचं उत्तर 3 तारीखला मतपेटीतनं जनता त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्याला देईल. तुमच्या जे काही मनात आहे ते काही होणार नाही. या ठिकाणी एकच मिनिट, या ठिकाणी अजून वेळ आहे, मागे घेण्याची तारीख आहे, हे सगळं होणार आहे. तुमच्या जे मनात आहे ते काही होणार नाही. आमच्या आघाडीला कुठेही त्या ठिकाणी बिघाडी येणार नाही. आम्ही सगळे सांघिकपणे त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि हे यश जे आहे हे नक्की त्या ठिकाणी मिळवणार आहोत. पूजा करलकर या अनुभवी आहेत. नगर परिषदेचा कारभार त्या प्रामाणिकपणे करतील, त्यामुळे नगराध्यक्ष म्हणून मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला आहे. शिवसेनेकडे अनेक चांगले इच्छुक उमेदवार या ठिकाणी होते आणि शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांशी उमेदवारांची साधक चर्चा करून सगळ्यांच्या सहमतीने पूजा करलकर यांना शिवसेनेने उमेदवारी जाहीर केली आहे. त्या गेल्या 19-20 वर्ष या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कार्यभार करतायत, हे मला वाटतं प्रत्येक नागरिकांनी बघितलेलं आहे. आणि आम्ही खरं तर पूजा करलकर यांना उमेदवार देताना सामान्य खरं तर आज आमच्याकडे जे उमेदवार आपण बघितलं असेल नगरसेवक, आज एका तत्वाशी ठाम राहिलेले उमेदवार आहेत. आज सामान्य कुटुंबातले सगळे उमेदवार आहेत. आणि खरं तर मालवणवासियांना माझी विनंती आहे की आपल्याला बघितलं की 5 वर्षामध्ये एका तत्वाशी राहणाऱ्या लोकांच्या पाठीशी तुम्ही राहा, हे तुम्हाला विश्वास देतील की या नगरपालिकेमध्ये चांगला कारभार या ठिकाणी होईल. आज काही लोक सांगतात की सत्ता आमच्याकडे असते म्हणून आमच्याकडे द्या, परंतु या नगरपालिकेमध्ये 100 कोटी रुपयाचा निधी आजही पडून आहे. आणि हा निधी खर्च प्रामाणिकपणे केला तर या शहराचा चेहरामोहरा या ठिकाणी बदलेल. आज या शहरामध्ये आपण बघित असाल की जी काही कामं झाली आहेत, जेटी असून देत, नगरपालिकेची इमारत असून देत, स्टँड असून देत, या शहरातील भुयारी गटर असून देत, जळपाणी योजना असून देत, या सगळ्या योजना ह्या गेल्या मी आमदार असताना या ठिकाणी आणल्या आहेत. परंतु गेल्या वर्षभरामध्ये काय आणलं सत्ताधाऱ्यांनी, गेल्या 3.5 वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांनी काय आणलं, हा प्रश्न या लोकांनी निश्चित विचारला पाहिजे. आणि आपण बघत असाल की विकासाच्या बाबतीत बोलायचं तर कुडाळ मालवणचा रस्ता हाच खरं तर विकास सांगून जातो या लोकांचा. या शहरातील खड्डे हाच विकास सांगून जात आहे. आणि त्यामुळे माझी मालवणाची विनंती आहे की एकच विचार केला, कुडाळवरून इकडे येताना आपल्याला काय त्रास होतो. आज शहरातील नळपाणी योजना 2 वर्षापूर्वी मंजूर गव्हर्नमेंट होती, आज योजना सुरू आली नाही आहे. या शहरामध्ये भुयारी गटराचे पैसे आणून सुद्धा दिले आहेत. आणि सगळ्यात उत्तम उदाहरण सत्ताधाऱ्यांचं नाव करते मला उत्तम उदाहरण म्हणजे या नगरपालिकेमध्ये गेले 1 वर्ष सीओ नाही आहे. सत्ताधारी सांगतात की आम्ही सत्ताधारी आहोत, पण या नगरपालिकेमध्ये 1 वर्ष सीओ नाही. उद्या या नगरपालिकेमध्ये आमच्या नगराध्यक्षाला आमचे नगरसेवक झाले की मी तुला विश्वास सांगतो की या नगरपालिकेमध्ये जिल्हा नियोजनमध्ये जवळजवळ 10-12 कोटी रुपये जिल्हा नियोजन दरवर्षी येतात. आज नगरपालिकेचा 100 फंड आहे आणि हे जे 100 कोटी आहे हे सगळे जर व्यवस्थित खर्च केले तर या शहराचा चेहरामोहरा बदलेल. आणि यासाठी प्रामाणिक लोक गरजेचे आहेत. आणि हे प्रामाणिक लोक हाच मुद्दा घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत. जाती धर्म पक्षभेद हा विसरून हे प्रामाणिक लोक आहेत आणि हे प्रामाणिक लोक तुमच्या हातील असा विश्वास आम्ही लोकांना देणार आहोत. आणि यासाठी आम्ही सगळे एकत्र घेऊन या ठिकाणी काम करणार आहोत. आपलं सर्वांचं सहकार्य सुद्धा या पुढच्या काळामध्ये होईल आणि अंकुश या शहरातील नागरिकांचा सुद्धा या कारभारावर अंकुश राहील असा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि खरं तर अनुभवी चेहरा असला पाहिजे.
नवीन चेहरे किंवा स्वतःच्या दुसऱ्याच्या कोणाच्या कलेने चालणारा चेहरा नको आहे असं लोकांचं आम्हाला सगळं म्हणणं आलं. कारण पूजा करताना कोण निर्णय कोण सांगायचा कोणाचं मार्गदर्शन द्यायची गरज नाही, कारण त्यांनी स्वतः काम केलेलं आहे आणि निपक्षपणे आपल्या चेहऱ्यावर एकही भ्रष्टाचार दाग न देता त्यांनी कारभार केलेला आहे. त्यामुळे त्यांना कोणाचा कारभार मध्ये हस्तक्षेप असणार नाही, तर त्यांना ह्या सगळ्या लोकांना घेऊन हा कारभार करेल. आमच्याकडे सगळे चेहरे आहेत ते नवीन आपण बघितलं असाल, काही अनुभवी चेहरे सुद्धा आहेत, हे सुद्धा भ्रष्टाचार विरहित चेहरे आहेत आणि ही नगरपालिका आम्ही जिंकू असा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे. वेंगुर्लेत राष्ट्रीय काँग्रेसनं शक्ती प्रदर्शन करत आज नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसचे प्रभारी जिल्हाध्यक्ष विलास गावडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेसकडून वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासहित 15 नगरसेवक उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने आज शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर, देवी सातेरी, देव गावडेश्वर, देव मानसेश्वर यांना श्रीफळ ठेवून आशीर्वाद घेण्यात आला. यानंतर काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत विलास गावडे यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी ओंकार ओतरे यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी काँग्रेस तालुकाध्यक्ष विधाता सावंत, शहराध्यक्ष प्रकाश टिचोलकर यांच्यासहित नगरसेवक पदाचे उमेदवार व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. आज आम्ही नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून उमेदवार या नात्याने फॉर्म भरत आहे, परंतु आमचं एक दृष्टिकोन वेंगुर्लेच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं आम्ही नागरी सुविधा आणि महत्त्वाचं काम म्हणजे विजन आमचं हॉस्पिटल, हे स्वतःचं वेंगुर्लाचं हॉस्पिटल इथे व्हावं ही सगळ्यात लोकांची नागरिकांची खऱ्या अर्थानं गरज आहे. त्यामध्ये आम्ही 5 वर्षामध्ये स्वतःचं हॉस्पिटल उभारण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत की जेणेकरून आपल्या वेंगुर्ला वासियांना खरी नागरी सुविधा असेल तर ते आरोग्याचे भेडसावणारे प्रश्न आहेत ते निश्चितपणे या ठिकाणी या 5 वर्षामध्ये प्राधान्याने हा प्रश्न सोडवला जाईल आणि याच्यामध्ये जास्त भर आमचा राहील. त्याचप्रमाणे शैक्षणिक दृष्ट्या आमच्या स्थानिक लोक बाहेर शिक्षणासाठी जात आहेत त्यांच्यासाठी ते शिक्षण संस्था मोठ्या प्रमाणात उभ्या करण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि वेंगुर्ला शहर हे पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये एक आधुनिक पद्धतीचं शहर आणि एक मॉडेल आम्ही निश्चितपणे या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे इतर काही सुविधा असतील त्या नागरिकांना कशा पद्धतीने कमी वेळात मिळतील हाही आमचा एक प्रयत्न राहील. एक महत्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. तो पाण्याचा प्रश्न सातत्यानं ज्या ठिकाणी भेडसावत आहे त्या ठिकाणी काही अजूनही वेंगुर्ला शहरामध्ये काही प्रभागामध्ये पाण्याचा तुटवडा जाणवतोय. तोही आम्ही पूर्णपणे या ठिकाणी पूर्णत्वास नेऊ आणि खऱ्या अर्थानं वेंगुर्ल्याचा विकास हा आम्ही येत्या 5 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये निश्चित दाखवू. ज्या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, आज आपल्या काँग्रेस पक्षाचे 15 नगरसेवकांचे फॉर्म अधिकृतरित्या आज भरवण्यात आलेले आहेत आणि त्यातले 15चे 15 नगरसेवक निश्चितपणे वेंगुर्लावासी आणि पूर्ण काँग्रेसचा पॅनल हात निशाणीवर पूर्ण एकसंघ निवडून येऊन सत्ता येईल आणि सत्तेच्या माध्यमातून इथे विकास होईल एवढे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आज आम्ही विलास गावडे यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज नगराध्यक्षपदासाठी भरत आहोत. त्याचबरोबर आतापर्यंत आमचे बरेच नगरसेवक पदाचे नगरसेविका पदांचे अर्ज भरून झालेले आहेत. काही शिल्लक आहेत ते आज भरले जातील. ही निवडणूक लढवत असताना आम्ही केंद्रबिंदू म्हणून या शहरातली नागरिक जे आहेत त्या नागरिकांचा विकास हा केंद्रबिंदू धरून ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. आमच्यासमोर काही व्हिजन आहे ही निवडणूक लढवण्याच्या मागे. फक्त कॉन्ट्रॅक्टरांच्या विकासाचं व्हिजन आमचं नाही आहे. सर्वसामान्य नागरिक जे आहेत त्या नागरिकांना कसं चांगल्या सुविधा मिळतील, त्यांच्या मनातलं शहर जे आहे वेंगुर्ला तसं वसवण्याचं प्रयत्न आम्ही करणार आहोत. आमच्या काही योजना आहेत त्या आरोग्याच्या सुविधा चांगल्या पद्धतीने शहरातील नागरिकांना मिळत नाही. आता आरोग्याची सुविधा ही दिली जाते उपजिल्हा रुग्णालयाच्या मार्फत, ती शासनाची आहे महाराष्ट्र शासनाची, परंतु नगर परिषदेच्या मार्फत काय करता येईल आणि शहरातील नागरिकांना चांगली आरोग्य सुविधा कशी मिळेल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे 24 तास पाणी म्हणजे हे काय एका दिवसाचं नाही आहे, परंतु लॉंग टर्मचा विचार करून आम्ही अशा प्रकारचा आराखडा बनवू की 24 तास शहरातल्या नागरिकांना पाणी मिळालं पाहिजे. विजेचा प्रश्न मोठा आहे, मोठी बिलं येतात, तर ग्रीन एनर्जीच्या मार्फत काय करता येईल का, अशा प्रकारचा आमचा अनेक प्रयत्न आहेत. हे प्रयत्न करत असताना आम्ही टाटा कन्सल्टन्सी सारख्या जी सर्व्हिस देते अशा प्रकारचा आराखडा तयार करण्याचा
की तसा वेंगुर्ल्याच्या विकासाचा आराखडा आम्ही तयार करू. ज्या प्रकारचा विकास नागरिकांना या शहरातल्या पाहिजे, त्या नागरिकांना पाहिजे असलेला विकास घडवण्याचा आम्ही ते प्रयत्न करणार आहोत. बाकीच्या काही गोष्टी आम्ही बोलणार नाही. यापुढे काय करायचं, येणाऱ्या 5 वर्षामध्ये हे शहर एक नागरिकांना जसं पाहिजे त्या पद्धतीचा विकास झालेला तुम्हाला 5 वर्षामध्ये दिसेल. आणि आज विलास गावडे हे 100% निवडून येतीलच. त्यांच्याबरोबर आमचे जे नगरसेवक नगरसेविका पदाचे उमेदवार आहेत ते सुद्धा मोठ्या संख्येने निवडून येतील आणि नागरिकांचा मोठा भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि नक्कीच 3 तारीखला आम्ही विजयाचा गुलाल उधळणार आहोत. सावंतवाडी नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदाचे उमेदवारी अर्ज आज काँग्रेसने दाखल केलेत. काँग्रेसकडनं भरलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी काय विश्वास व्यक्त करताय? जवळपास 17 जणांनी 18 अशा 18 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. खूप छान वाटतंय आणि थेट महिला आरक्षण जे पडलेलं आहे ते पहिल्यांदाच पडलेलं आहे सावंतवाडीमध्ये. यापूर्वी नगरसेवकमधून महिलांची नियुक्ती होत होती, त्यामुळे एक लोकांना एक चांगली चॉईस मिळते. आणि आताचे जे उमेदवार आहेत त्यामध्ये एक सक्षम उमेदवार म्हणून आज काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. पक्षाने एक विश्वास ठेवलेला आहे आणि आम्हाला स्वबळावरती लढण्यासाठी आज पक्षाने ताकद दिलेली आहे. महाविकास आघाडीतनं तुम्ही हात काढला असं म्हणायचं का? 100% आणि आज सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा एक स्टेटमेंट केलेलं आहे की प्रत्येकाला स्वतंत्र लढण्याचा अधिकार आहे. नक्कीच. काय विश्वास व्यक्त कराल? सगळे नगरसेवक आणि तुम्ही मैदानात आहात, काय असेल चित्र 3 डिसेंबरचा? नक्कीच चित्र खूप चांगलं आहे, कारण लोकांना एक चांगला पर्याय दिसतोय काँग्रेसच्या स्वरूपात. आणि मला वाटतं एक सातत्याने राजकारणात सक्रिय असणारा फेस आज काँग्रेसने दिलेला आहे माझ्या रूपाने. आणि नक्कीच एक विजन घेऊन आम्ही उतरणार आहोत. आणि आज आमचे सगळे नगरसेवक ज्या सहकारी आज ज्या सर्वांनी आज फॉर्म भरलेला आहे ते सगळे उच्च शिक्षित आणि नवीन उमेदवार आहेत. आणि सावंतवाडीचा कारभार एक स्वच्छ आणि भ्रष्टाचार मुक्त एक राजकारण करावं अशा उद्देशाने आज काँग्रेस पक्ष आज उतरलेली आहे. डिसेंबरमध्ये असं चित्र असेल की 6A पुन्हा पोटनिवडणूक लागेल. 6A जो आहे म्हणजेच आमचा नगराध्यक्ष निवडून येईल आणि साक्षी वंजारींच्या जागेवरती पुन्हा आपण एक पोटनिवडणुकीला सामोरं जाऊ असा विश्वास मला आहे. आता माजी नगरसेवक आहात, सगळी टीम तुमच्यासोबत आहे, काय विश्वास व्यक्त करता? सावंतवाडी हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. अनेक नगराध्यक्ष सावंतवाडीला काँग्रेसने दिले, अनेक नगरसेवक काँग्रेसने दिले. काही मंडळी इथून निघून गेली असतील पण ते काँग्रेसच्याच तिकिटावर नगरसेवक झाले होते. त्यामुळे काँग्रेसची जनता ही काँग्रेसबरोबर राहणार. उमेदवार जरी इकडे तिकडे गेले तरी सावंतवाडीकर हे काँग्रेसचेच आहेत आणि ते काँग्रेसबरोबर राहणार. आणि काँग्रेसचं विजन असं आहे की जो सर्वसामान्य घटकापासून मागास घटकापासून तो अगदी सुशिक्षित वर्गापर्यंत हा जो मतदार आहे काँग्रेसचा आहे. आणि काँग्रेस ही द्वेषभावनेने अगदी राजकारण करत नाही, सर्वसामान्यांना घेऊन जाणारा पक्ष आहे, सामान्य लोकांचे प्रश्न सोडवणारा पक्ष आहे. त्यामुळे जनता यावेळी काँग्रेसच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहील. एकेकाळी शहरात किंगमेकर असलेले माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर यांना भाजपनं तिकीट नाकारल्यानं खळबळ उडाली आहे. प्रभाग 7 मधून आचरेकर इच्छुक होते, मात्र त्या प्रभागात सौरभ तामणकर यांना भाजपनं उमेदवारी देत आचरेकरांचं तिकीट कापलं आहे. त्यामुळे आचरेकर यांनी आता अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मालवण नगर परिषद निवडणुकीच्या ऐन शेवटच्या टप्प्यात म्हणजे आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. उमेदवारी अर्ज कोणाला भरायचे किंवा एबी फॉर्म कोणाला द्यायचे यावरून भाजपमध्येच चढाओढ पाहायला मिळाली, कारण भाजपमध्ये इच्छुकांची संख्या ही जास्त होती. प्रभाग 7 मध्ये सौरभ तामणकर सुद्धा इच्छुक होते आणि त्याचवेळी गेली अनेक वर्ष मालवण शहरात किंगमेकर म्हणून ज्यांची ओळख होती ते माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर यांना यावेळी भाजपने तिकीट नाकारल्याचं दिसत आहे. त्या प्रभागात सुदेश आचरेकर हे भाजपकडून प्रभाग 7 मधून इच्छुक होते, तसेच त्यांची पत्नी स्नेहा आचरेकर या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होत्या. मात्र शेवटच्या क्षणी शिल्पा खोत यांना उमेदवारी नगराध्यक्ष पदाची देण्यात आली. त्यानंतर सुदेश आचरेकर हे प्रभाग 7 मधून इच्छुक म्हणून राहिलेले होते. त्यामुळे कुठेतरी प्रभाग 7 मधून त्यांना उमेदवारी मिळेल अशी त्यांना आशा होती. कालच्या भाजपच्या शक्ती प्रदर्शनावेळी सुद्धा सुदेश आचरेकर हे शक्ती प्रदर्शनावेळी भाजपमध्ये होते आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाणार अशा पद्धतीचं वक्तव्य भाजपकडून करण्यात आलं होतं. आणि आज शेवटचा दिवस होता हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. यावेळी सुदेश आचरेकर यांना उमेदवारी नाकारण्यात आल्याचं सांगण्यात आलं. त्याऐवजी सौरभ तामणकर हे युवा नेतृत्व म्हणून पुढे आणताना भाजपकडून दिसत आहे आणि त्यांनाच ही उमेदवारी देण्यात आली.
त्यामुळे गेली अनेक वर्ष हे सुदेश यात्रेकर नगरपालिकेत उमेदवार ठरवत होते, कुठच्या उमेदवाराला कुठच्या प्रभागातून उमेदवारी द्यायची. मात्र आज त्यांनाच उमेदवारी भाजपकडून देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे एकूणच या मालवणच्या राजकारणात खळबळ उडाली असून सुदेश यात्रेकर यांनी आता अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग 7 मधूनच त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. त्यामुळे आता प्रभाग 7 मध्येही तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, कारण चौरंगी लढत होणार आहे. कारण शिवसेना भाजप, शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट अशा ही चौरंगी लढत होणार आहे. त्यामुळे या गेली अनेक वर्ष प्रभाग 7 हा सुदेश यात्रेकर यांच्या बाजूने राहिलेला होता, त्यांचा तो बालेकिल्ला आहे. त्यामुळे आताच्या निवडणुकीत कोण या प्रभागात बाजी मारत आहे, कशा पद्धतीचं रणनीती ही शिवसेना भाजप किंवा ठाकरे गटाकडून आखली आहे, त्यांच्याला कशा प्रकारे यात्रेकर हे उत्तर देणार किंवा त्यांची खेळी काय असणार याकडे सुद्धा साऱ्यांचे लक्ष आहे. नक्कीच आता यात्रेकर हे तिथले मातब्बर नेते आहेत आणि अनेक वर्ष ते याच प्रभागात नेतृत्व करत होते. एकदा पण त्यांचा त्या प्रभागातून पराभव झालेला नाहीये. त्यामुळे यावेळी सुद्धा आपणच या ठिकाणी आपली ताकद काय ती दाखवून देऊ असाच निर्धार यात्रेकर यांनी केलेला आहे. त्यामुळे मात्र ह्या चौरंगी लढतीत आता जनता कोणत्या उमेदवाराला कौल देतं आणि त्यात कोण बाजी मारून जातं याकडे सुद्धा मालवणवासियांचं लक्ष लागून आहे. सावंतवाडी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना अचानक माघार घेतलेली पाहायला मिळाली. आम्ही एकूण 5 उमेदवार अर्ज दाखल केलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ चिन्ह हे लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि हे जरी आमचे 5 उमेदवार असले तरी आम्ही सध्या स्वबळावर आहोत. पुढील काय जो निर्णय असेल युती संदर्भातला किंवा एकत्र येण्याचा तो ह्या 2 दिवसात क्लिअर होईल. तरी पण आमची मानसिकता अशी केलेली आहे की आम्ही 5 उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहोत आणि आम्ही स्वबळावर लढतोय. तुमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण तुम्ही जाहीर केले होते, पण ऐनवेळी तुम्ही अर्ज भरलेला नाही, नेमकं कारण काय? कारण काय अजून मला समजलेलं नाही. कारण मी ज्यावेळेला आज फॉर्म भरण्यासाठी गेलो त्यानंतर त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा माझा काही संपर्क होऊ शकलेला नाही. तरी थोड्या वेळाने त्यांचा आणि माझं भेट होईल, त्यावेळेला कारण निश्चित समजेल मला. त्यावेळेला व्यक्त करताय 5 जण तुम्ही रिंगणात आहात. हां 5 जण आम्ही जे रिंगणात आहोत ते आम्ही म्हणतो आमचे ते मावळे आहेत. काय आहे की 5 जण जरी असलो तर आम्ही 50 लोकांना भारी आहोत. आणि निश्चित मी सांगतो तुम्हाला, आजच शब्द देतो की 5 उमेदवारातले जास्तीत जास्त उमेदवार आमचे निवडून येतील, ह्यासाठीच आम्ही उभे राहिलेलो आहोत. आणि घड्याळ चिन्ह आम्ही निश्चित लोकांपर्यंत पोचू आणि 5ही उमेदवार आम्ही चांगल्या मताने विजयी होऊ याची आम्हाला खात्री आहे. ही निवडणूक जिंकण्यासाठी अजितदादा पवार, मुश्रीफ साहेब आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब हे तिघांचं इथे जातीनिशी लक्ष दिलं जाणार आहे. पक्षातर्फेच फॉर्म भरणार. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे माजी नगराध्यक्ष संदेश निकम यांनी नगराध्यक्ष पदासाठी रविवारी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर टाकलेला विश्वास सार्थकी लावताना वेंगुर्ला नगर परिषदेवरती पक्षाचा भगवा फडकवीन असा ठाम विश्वास संदेश निकम यांनी व्यक्त केला आहे. आज वेंगुर्ला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक थेट नगराध्यक्ष 120 नगरसेवक या निवडणुकीचं 2025 उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मी नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी आज सादर केलेली आहे. सर्वप्रथम मी या आदरणीय आपले हिंदुत्व सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना म्हणजे यांच्या आशीर्वादाने घडलेला शिवसैनिक आहे. त्याचप्रमाणे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय युवा सेना नेते आदित्य ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमच्या या विभागाचे लोकनेते आदरणीय माजी खासदार विनायकजी राऊत तसेच आमच्या या तालुक्याचे तालुका प्रमुख सन्मान्य बाळू परब, जिल्हा प्रमुख घुरी आणि आमचे सरप्रमुख रुपेश राऊत यांच्या नेतृत्वात मी निवडणूक लढवित आहे. या सर्व वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला तो विश्वास मी तन मन धन
लावून आपल्या पक्षाचा झेंडा भगवा या वेंगुर्ला नगरपालिका कसा फडकेल आणि 20 नगरसेवक जे आम्ही उभे केले आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे ते कसे निवडून येतील यासाठी कोशिशीने प्रयत्न करणार आणि कमीत ते 16 नगरसेवक निवडून आणि 1 नगराध्यक्ष निवडून येण्यासाठी लोकांपर्यंत तळागाळातील लोकांपर्यंत माननीय उद्धवजी साहेब मुख्यमंत्री असताना आणि बाळासाहेबांचे विचार हिंदुत्वाचा मुद्दा या मुद्द्यावर आम्ही आज निवडणुकीला सामोरे जात आहोत। हे बघा, याच्या आधी मी वेंगुर्ला नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून 2.5 वर्ष काम केलेलं आहे। नगराध्यक्ष म्हणून 2.5 वर्ष मी जेव्हा काम करताना मला सर्वसामान्य लोकांपासून वेंगुर्ल्याचे माझे नागरिक यांनी एवढी साथ दिली की वेंगुर्ल्याचा विकास त्यावेळी मी सातत्याने करण्याचा प्रयत्न केला। त्यावेळी सर्वप्रथम मी माझ्या कारकिर्दीमध्ये जलतरण तलाव हे 1 कोटीचं जलतरण तलाव मी नगराच्या कारकिर्दीमध्ये बांधून पूर्ण केलं। त्याचप्रमाणे गेली 25 वर्ष मी या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय आणि माझी मिसेस सौ सुमन संदेश निकम हे गेली 10 वर्षे नगरसेविका म्हणून काम करते। आम्ही ज्यावेळी लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळी पक्षाचं काम करतो त्यावेळी आम्ही हेवे देवे बाजूला ठेवून लोकांमध्ये आपण कसं लोकांचं काम मार्गी लागेल आणि बाळासाहेबांचं जे ध्येय धोरण होतं 80% समाजकारण आणि 20% राजकारण त्यानुसार आम्ही लोकांपर्यंत पोहोचून लोकांची कामं केली। त्याचं एक उदाहरण, मी ज्यावेळी नगराध्यक्ष झालो त्यावेळी मी संदेश निकम मित्रमंडळ स्थापन करून त्यांच्यामार्फत एक मी ॲम्ब्युलन्स वेंगुर्ला शहरवासियांना आणून दिली आणि त्या ॲम्ब्युलन्स मार्फत मी आजपर्यंत लोकांना आरोग्यदायी सेवा असू दे कुठल्याही प्रकारचा 1 रुपया न घेता आम्ही लोकांना मोफत गेली 12 ते 13 वर्ष ॲम्ब्युलन्स मोफत देत आहोत आणि मी दिलेली आहे। त्याचप्रमाणे संदेश निकम मित्रमंडळामार्फत कोरोनाच्या काळात सुद्धा मी ज्यावेळी लोकांना घराच्या बाहेर पडता येत नव्हतं त्यावेळी 200 कुटुंबांना मी अन्नधान्य कपडे या सगळ्या गोष्टी पुरवल्या कारण आम्हाला बाळासाहेबांनी समाजकारण करण्याचं व्रत दिलेलं आहे। त्याचप्रमाणे वेंगुर्ल्याचा विकास करताना नेहमी आम्ही वेंगुर्ला शहर स्वच्छ कसं राहील आणि वेंगुर्ला शहरामध्ये जास्तीत जास्त लोकांना आपली कामं कशी सोप्या पद्धतीत करून घेता येईल हे मी काम केलं। त्यामुळे वेंगुर्ल्यातील जनता ही आजही माझ्या पाठीशी आहे आणि वेंगुर्ल्यातल्या जनतेचा आशीर्वाद माझ्या मागे असल्यामुळे मी गेली 25 वर्षे नगरसेवक म्हणून मी निवडून येत आहे। समाजवादी विचारांचं शहर म्हणून वेंगुर्ला शहराची ओळख आहे। शहरात शांतता, चांगलं आरोग्य, स्वच्छ पाणी आणि चांगल्या सोयीसुविधा देणारा नगराध्यक्ष नगरसेवक येथील जनतेला हवे आहेत आणि आमचे उमेदवार हे जनतेच्या मनातीलच आहेत असा विश्वास उबाटा शिवसेनेचे तालुका प्रमुख यशवंत उर्फ बाळू परब यांनी व्यक्त केला आहे। वेंगुर्ला नगर परिषदेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज या वेंगुर्ला शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून जे कार्यरत आहेत आणि आमच्या शिवसेना पक्षाचे आमचे सर्वांचे सहकारी संदेश निकम यांची उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल केला। आज संपूर्ण वेंगुर्ला शहराचा विचार करता वेंगुर्ला शहर हे समाजवादी विचाराचं शहर म्हणून एक ओळख आहे आणि या शहरासाठी शांतता, चांगलं आरोग्य, चांगलं पाणी आणि चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा देणारे नगराध्यक्ष आणि त्यांचे सहकारी अशा पद्धतीचं विजन ह्या लोकांच्या मनात असतं आणि यासाठी त्या देण्यासाठी आमचे संदेशजी निकम असतील आणि आमचे विषयी नगरसेवकाचे उमेदवार हे त्याच पद्धतीचे आणि त्याच भावनेचे जे उमेदवार आहेत ते आज उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत
कुठल्याही आमिषाला बळी पडून किंवा कुठच्याही लोभापोटी किंवा मला काहीतरी भविष्यामध्ये मिळेल अशा कुठल्याही भावना न मनात ठेवता आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे जे जे उमेदवार आहेत ते सर्व समाजसेवा आणि समाजाची सेवा करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी उमेदवारी अर्ज त्यांनी या ठिकाणी दाखल करून एक आम्हाला समाजाची सेवा करण्याची संधी या मतदाराच्या रूपात मिळावी ही भावना मनात ठेवून सर्वांनी या ठिकाणी नगरसेवकाचे नगराध्यक्षांचे फॉर्म दाखल झालेले आहेत आणि त्या माध्यमातून पुढील काळामध्ये सुद्धा वेंगुर्ला तालुक्याच्या शहरामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे विकासात्मक कामं, आरोग्य, शिक्षण आणि सगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा नागरिकांना कशा भेटतील, त्यांच्या नगरपालिकेच्या माध्यमातून कुठलाही त्रास त्यांना न होणार याची दक्षता घेऊन पुढची विकासात्मक कामं मार्गी लावण्यात येतील. त्याचबरोबर नवीन डेव्हलपमेंट होत असताना बिल्डर्सच्या माध्यमातून अनेक टॅक्सेस हे नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ग्राहकांना द्यावे लागतात. त्यामध्ये सुद्धा योग्य तो निर्णय एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची या ठिकाणी सत्ता आल्यानंतर ह्या नागरिकांना कशा पद्धतीने चांगल्या जागेमध्ये सुस्थितीत राहता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्या शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्ष आणि सर्व सहकार्याच्या माध्यमातून या शहराच्या एका चांगल्या विकासात्मक दृष्टिकोनात केला जाईल. त्याचबरोबर वेंगुर्ला शहरातील लागलेला समुद्र किनारा, लागून असलेला समुद्र किनारा या ठिकाणी सुद्धा पर्यटनामध्ये एक चांगली भर कशी पडेल आणि या वेंगुर्ल्यातील स्थानिक नागरिकांना, महिलांना एक चांगला रोजगार कसा उपलब्ध होईल याचा सुद्धा एक प्रामाणिक प्रयत्न माझ्या नगराध्यक्ष आणि सर्व सहकारी यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमचा एक प्रामाणिक प्रयत्न शहरासाठी केला जाईल. पर्यंत 18 नगरसेवक आणि नगराध्यक्ष एवढे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. उर्वरित 2 जे अर्ज आहेत ते सुद्धा उद्याच्या शेवटच्या दिवशी ते दाखल केले जातील. स्वबळावरती सत्ता मिळवणं हे आमचं उद्दिष्ट आहे आणि आम्ही ते पूर्ण करू असा विधान माजी मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. 3 डिसेंबरला आमचा विजय निश्चित आहे आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रचार करत असताना सभ्यतेची पातळी ओलांडणार नाही याची मी आपल्याला खात्री देतो. शेवटी नगरपालिकांच्या निवडणुका या विकासाच्या मुद्द्यावर झाल्या पाहिजे आणि तसं त्या विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही बोलतो आणि आम्ही तशा पद्धतीने निवडणुकीला लढतो. सावंतवाडी अनेक सावंतवाडी केलं आहे. मात्र यावेळची निवडणूक जी आहे ती दीपक केसरकरांची निवडणूक मानली जाते, चर्चा आहे. काय एक गोष्ट अशी आहे की शेवटी व्यक्तिगत कोणाचाही द्वेष करून निवडणुका करायच्या नसल्या तर मग त्याच्यामध्ये मूळ विषय बाजूला राहतो. मूळ विषय हा नगरपालिकेच्या नागरी सुविधांचा असतो आणि नागरी सुविधा जास्तीत जास्त असल्या पाहिजे याच्याकडून कोणाचंही असण्याचं कारण नाही. आणि ह्या करत असताना अनेक वेळेला अनेक अडचणी येत असतात. मध्यंतरीच्या काळामध्ये प्रशासकीय कारभार होता आणि त्याच्यामुळे इलेक्टेड मेंबर्स त्या ठिकाणी मिळतात. त्याचा काही प्रमाणात परिणाम म्हटलं तरी जाणवतो, कारण लोकांना एक संधी असते की आपल्या लोकप्रतिनिधींकडे जाऊन आपल्या ज्या अडचणी असतात त्या मांडण्याची आणि त्या मांडल्या तर त्या अडचणी आमच्यापर्यंत येऊ शकतात आणि त्याच्यामुळे तो गॅप निश्चितपणे मागच्या काही वर्षांमध्ये निर्माण झालेला आहे. आता एकदा नवीन नगरसेवक निवडून आले की हा जो गॅप आहे हा गॅप दूर होईल आणि त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा नेमकं कळू शकेल की लोकांची काय मागणी, लोकांमध्ये कुठली नेमकी एखादी कमतरता आहे का आणि मग त्याप्रमाणे काम करणं सुद्धा सोपं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये निवडणूक आता होऊ वाटलेली आहे, त्या ठिकाणी आपण ताकद लावताय. काय वाटतं आपल्यासाठी? ताकद लावतो याच्यापेक्षा गेल्या काही वर्षामध्ये प्रचंड पैसे हे निधी हा दोन्ही नगरपालिकांना मिळून दिलेला आणि त्याची मोठ्या प्रमाणात कामं ही नगरपालिकेमध्ये चालू आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर 23 तास पाणी मिळावं म्हणून 56 ते 57 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना ही सावंतवाडीमध्ये चालू आहे. मग शेवटी हा एक मूलभूत प्रश्न झाला जो मी सोडवलेला आहे. मग अशा तऱ्हेने एकाच वेळेला सगळे प्रश्न सुटत नाही. सावंतवाडी सारख्या शहराला ड्रेनेज सिस्टमचा गरज आहे, तर ही जर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम केली तर तुमची घरपट्टी वाढते. मग डिसेंट्रलाइज सिस्टम पहिल्यांदा हा प्रयोग हा सावंतवाडी शहरामध्ये होणार आहे आणि मिरी सारखी संस्था त्याच्यावर संशोधन करते. मग अशा तऱ्हेने आपण प्रयोग केले पाहिजे की ज्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये
डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि नागरिकांना सुद्धा सुलभता प्राप्त झाली पाहिजे, म्हणजे त्यांचा कर वाढता कामा नये. अन्यथा जर घरपट्टी वाढत गेली तर नागरिकांमध्ये सुद्धा असंतोष होतं, त्यांच्याकडे सुद्धा ते भरण्यामध्ये पैसे उपलब्ध नसतात. भाजपने काम करू केलं आणि यावेळेला त्याने असं म्हटलंय की सावंतवाडी 100% भाजप आपण आहे हे दाखवून देऊ आणि इथल्या आमदारांना विकास का असतो हे आपण दाखवून देऊ असं ते एक गोष्ट असं आहे की व्यक्तिगत पातळीवर कोणी उतरू. ज्याला आम्ही म्हणतो की आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू, ही मैत्रीपूर्ण लढत आहे का, हा मुळात माझा त्यांना प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे कोणाला बोलायला द्यायचं हे शेवटी भाजपने ठरवलं पाहिजे. बोलताना जर आपण संयमाने बोललो तर मैत्रीपूर्ण लढत अवश्य होऊ शकते. बोलण्यामध्ये कोणी एकामेकाबद्दल बोलू शकतो आणि तो माझा स्वभाव कधीही राहिलेला नाही. मी कधीही अशा तऱ्हेने बोलत नाही किंवा अशा तऱ्हेने कोणावरही वक्तव्य करत नाही. आम्ही काम करत राहतो. अनेक गोष्टी आहेत. म्हणजे मी तुम्हाला फक्त एक उदाहरण दिलं पाण्याचं. क्रीडेच्या संदर्भात बोलायचं झालं तर आज रमाकांत आचरेकर सरांच्या नावाने गॅलरी त्या ठिकाणी भव्य अशी उभी राहिली. तिथं 5 कोटीचं काम चालू आहे, क्रीडा संकुलाचं काम चालू आहे. बोटिंगसाठी नवीन बोटी आलेल्या, फ्लोटिंग कारंज्या आलेल्या आहेत, नवीन मार्केट, शेती नागरी सुविधामध्ये काय असतात. आज नवीन 18 कोटी रुपयाचं मार्केट त्या ठिकाणी उभं राहतं. ही भाजी मंडई कधी एका काळी त्या ठिकाणी संत गाडगे महाराज आलेले होते आणि त्या ठिकाणी जी मंडई बांधली होती ती काळाच्या अनुरूप जुनी झालेली, अत्याधुनिक अशी मंडई उभी राहते. त्या ठिकाणी अनेक व्यापाऱ्यांचा व्यवसाय चालेल. त्या ठिकाणी भाजी विक्रेत्यांना चांगली बसायची सोय असणार आहे. त्यामुळे शहराचा जो पार्किंगचा, कारण जुनं शहर आहे, 300 वर्ष जुनं शहर आहे, तिथं पार्किंगचा प्रश्न, त्याला संपूर्ण अंडरग्राऊंड पार्किंग आहे. या सगळ्या सुविधा लोकांपर्यंत जाणार आहे. याला काही काळ लागतो, कारण एकदा काम सुरू झालं काम पूर्ण व्हायला 2 वर्ष 3 वर्ष लागतात. मग ह्या पिरियडमध्ये आज लोकांनी ह्यापर्यंत आलंय की ती इमारत पूर्ण होत आलेली आहे. त्या इमारतीचा एकदा वापर सुरू झाला संपूर्ण कायापालट ह्या मार्केटचा होणार आहे. म्हणजे मार्केटमधलं ट्रॅफिक कंडिशन पूर्णपणे दूर होणार आहे. आज आम्ही सगळ्या भाजीवाल्यांना बाहेर बसवलेलं आहे, ते पुन्हा आपल्या हक्काच्या जागेमध्ये ते जातील. अनेक किराणा व्यापारी आहेत जे आज उघड्यावर त्यांना तात्पुरती व्यवस्था करून दिलेली आहे. फुलं विकणारे व्यापारी आहेत, त्यांची तात्पुरती व्यवस्था करून दिलेली आहे. काम करणाऱ्याला अडचणी माहिती आहे. जे लोक बोलतात त्यांना अडचणमध्ये काय हेच माहिती नसते आणि त्याच्यामुळे त्यांना काम कसं करायचं हे सुद्धा माहिती नसते. केवळ बोलून काम होत नाही, प्रत्यक्षात ते घडवायला लागतं आणि ते घडवलं जातंय. ही वस्तुस्थिती. त्यांनी म्हटलंय की 40 वर्षात या मतदारसंघाचा विकास झाला नाही. त्याचबरोबर त्यांनी म्हटलंय की भाजप यावेळेला कमल पुरवणार, आपण शिवसेनेचं पाणीपत म्हणताय टीका करायची नाही अशा पद्धतीची टीका. मला एकच सांगायचं, त्यांचं ऑलरेडी पाणीपत झालेलं. त्यांनी माझ्या विरोधात निवडणूक लढवली होती, त्याच्यामध्ये ते पराभूत झाला नाही. कदाचित त्यांच्या मनात माझ्याबद्दल राग असणं स्वाभाविक आहे, पण राग अशा रीतीने व्यक्त करायचा नसतो. त्याला एक पद्धतीची पातळी असते, ती पातळी प्रत्येकाने राखली पाहिजे आणि ती पातळी ओलांडता कामा नये असं माझं मत आहे. आता आपण आता लढत करतोय किंवा प्रमाणावर आहे त्यासाठी आगवून जाते. निकालानंतर सत्य स्थापनेसाठी आपण ज्येष्ठ ज्येष्ठ आपण नेते काय वाटतंय सत्य स्थापनेसाठी बघा, आपण ज्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणतो त्याला सगळ्या शक्यता असतात. त्या शक्यता कोणीही नाकारत नाही, परंतु आपण स्वबळावर सत्ता मिळवणं हेच आमचं उद्दिष्ट आहे आणि ते आम्ही करू. विनायक राऊत आणि सभा झाली त्याच्यामध्ये असं म्हटलंय की उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही त्यांची तक्रार घेऊन गेला होता की मल्टी स्पेशालिस्ट संदर्भात विनायक राऊत हस्तक्षेप करतात. नेमकं काय तथ्य आहे आणि काल मल्टी स्पेशालिस्ट संदर्भात त्यांनी असा आरोप केलाय ते न होण्यामागे तुम्ही कारणीभूत असं त्यांनी आरोप. मुळात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर कोणी करून घेतली? मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी मंजूर केली. 45 कोटी रुपयाचं हॉस्पिटल मंजूर केली. त्याचं टेंडर झालेलं आहे
असं असताना सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त जागेचा जो वाद होता त्या संदर्भात कॅबिनेटचा मी निर्णय करून घेतला आणि 50% जागा राजघराण्याला देण्याचं सुद्धा त्या निर्णयामध्ये लिहिलेलं आहे. परंतु सह्या करत असताना काही तांत्रिक गोष्टीमुळे सह्याच करायच्या नाही हे जर म्हटलं तर मग ते त्याच्यामुळे पेंडिंग राहिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या जर सह्या झाल्या लवकरात लवकर तर हॉस्पिटलचं काम ताबडतोब सुरू होईल. परंतु एक आशादायक गोष्ट अशी आहे की नुकताच सोलापूरच्या खंडपीठासमोर हा प्रश्न गेलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी जुनी असलेली केस सुद्धा पुन्हा चालू करायला सांगितलेली आहे आणि नवीन पर्याय सुद्धा शोधायला सांगितलेले आहे. त्याच्यामुळे याचा बोध घेऊन लवकरात लवकर जर या सह्या झाल्या तर मला वाटतं की हा प्रश्न सुटू शकतो. कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकरे अर्ज सादर करत असताना माजी आमदार तथा शिंदे शिवसेनेचे नेते राजन तेली यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. पाहूयात. विकास आघाडीचा विकास आघाडीचा हर हर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की 17 नंबर हायवेवरचं एक सुंदर शहर रेल्वे स्टेशन आहे जिथे आतून आपला एसटी आपल्या आतून जाते. हायवेवर वसलेलं शहर आहे, चांगलं व्हावं हाच उद्देश आमचा या ठिकाणी आहे. आणि म्हणून जर लोकांनी चांगल्या प्रकारे सगळ्यांना बरोबर घेऊन जर संधी दिली तर ह्या शहरामध्ये 5 वर्षात लोकांना अपेक्षित असलेला विकास की जिथं नाट्यगृह चांगलं पाहिजे, चांगलं उद्यान पाहिजे. आज मला सांगा एखादा बदली होऊन कोणी डॉक्टर किंवा कोणी या ठिकाणी आला कुठं फिरायला जागा एक कोणाची आहे, कोण पुलाखाली बसतो, दोन दुसऱ्या पुलाखाली बसतो, ही परिस्थिती इथली आहे. एक शौचालय आहे का सांगा. एखादा हायवे म्हटल्यानंतर विविध तालुक्यात जाणारे लोक इथं उतरतात. काय अवस्था आहे. कणकवली एसटी स्टँडवर गेल्यानंतर लोकांची अवस्था काय. आणि म्हणून बाहेरच्या लोकांना इथल्या सगळ्या येणाऱ्या पर्यटकांना इथले बाहेरचे लोक असतील त्यांना एक चांगलं सुलभ शौचालय व्हायला पाहिजे. जसं अंगणवाडीला झालंय तशा प्रकारची इच्छाशक्ती ही शेवटी कोणाची पाहिजे की जे सरकार ज्या ठिकाणी सत्ता चालवतात त्यांची इच्छाशक्ती पाहिजे. जर माझला काय मिळतं ही जर इच्छाशक्ती प्रत्येकाची असली तर विकासच होणार नाही. आणि म्हणून त्याच माध्यमातून इथल्या ज्या पायाभूत सुविधा आहेत म्हणजे गार्डन असेल, चांगलं नाट्यगृह असेल, चांगली पिण्याची सोय असेल, चांगले रस्ते असतील आणि लोकांना एक सुलभ शौचालय असेल. लोकांना बघा एक चांगल्या प्रकारचं 5 वर्ष लोकांनी चांगली संधी दिली ह्या आघाडीला तर आम्ही निश्चितपणे आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या साहेबांच्या माध्यमातून ते किती पैसे देऊ शकतात त्या माध्यमातून आज आपल्याला चांगला विकास करता येईल हाच उद्देश आमचा या आघाडीचा आहे. गेली 5 वर्ष या नगरपंचायतीत आपलाच मित्रपक्ष आहे तरी देखील तुम्ही सांगा. हे बघा आता मित्रपक्ष जरी असला तरी ह्या उणीवा आहेत की नाही तुम्ही सांगा. तुम्ही लोकांनी मी जे सांगतो एखादं चांगलं गार्डन आहे का कोणी विकसित करू नको सांगितलंय का. एखादं नाट्यगृह आहे का कोणी विकसित करू नको सांगितलंय का. एखादं सुलभ शौचालय आहे का कोणी विकसित करू नको सांगितलंय का. ह्या गोष्टीचा जो काही मी मित्रपक्षावर टीका करत नाही, आम्हाला टीका करायची नाही, आम्हाला काम करायचं आहे. आणि त्या कामाच्या माध्यमातून लोकांनी संधी दिली तर हे लोकांचे जे प्रश्न आहेत मूलभूत प्रश्न आहेत आणि विशेष करून जी दादागिरी आहे ती दादागिरी या ठिकाणी संपवण्यासाठी हा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतला. कणकवली नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कणकवली शहर विकास आघाडी स्थापन झाली आहे. आमचे उमेदवार संदेश पारकरे नक्कीच नगराध्यक्ष बनतील असा विश्वास उभाटा शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी व्यक्त केला आहे. युतीपेक्षाही शहर विकास आघाडी एकत्र झाल्या. कोणत्याही पक्षाचा सिंबॉल नाही आहे. या ठिकाणी शहर विकास आघाडीला जी निशाणी मिळेल त्या निशाणीचं काम करून या ठिकाणी 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष संदेशभाई पारकर यांना निवडून आणण्याचा निर्धार शहर विकास आघाडीने केलेला आहे. त्या दिवशीच तुमच्या पक्षाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी एक वक्तव्य केलं होतं की शिंदेची शिवसेना जर शहर विकास आघाडीमध्ये असेल तर आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही. तर त्या संदर्भात काही वरिष्ठांशी बोलणं झालेलं असेल तो त्यांचा विचार असेल पण त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. शहर विकास आघाडी करायला त्यांनी आम्हाला मान्यता दिलेली आहे. याच्यामध्ये सर्व पक्षाचे जे आहेत सर्व पक्षाचे एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे कुठचा शिंदे सेना उभाटा असेल किंवा इतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल हा आता प्रश्न राहिलेला नाही. शहर विकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित आलो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पारकरांचा अर्ज भरताना राजन तेलींची उपस्थिती. आमचे लोक युतीचा प्रस्ताव घेऊन पालकमंत्र्यांकडे गेले होते, राजन तेलींची माहिती. आणि वेंगुर्लेत काँग्रेसचं जोरदार शक्ती प्रदर्शन.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची, पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.